आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले करुणिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी आले आले हो वा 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 वा. नमस्कार, परत किचन मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. आताच दही कालो झालेलो आणि दहीहंडी नंतर 12 दिवसात येतात आपले गणपती बाप्पा. आणि त्याच्यासाठी आज आपण इलेलो आहोत गणपती बाप्पांच्या स्पेशली कला केंद्रामध्ये, तटकरे कला केंद्र. आवड बाहेरसून बघितलेले, पण यंदा काय झाला भुतूरच जायचा आमचा. तर इथे बघा तुम्हाला मस्त मस्त मूर्त्या दिसत आहेत. गौरीचे मुखवडे पण आहेत आणि हरताळिकेच्या मूर्त्या पण आहेत, गणपतीच्या मूर्त्या पण आहेत. आणि हे बघा, हे आहेत ते काका, तटकरे काका आमच्या बिल्डिंग मध्ये खाली राहतात आणि त्यांचे हे कला केंद्र आहेत. आता तुम्ही मूर्ती बनवायचं काम कधीपासून करताय? मला 8 वर्ष अभिमानाचे आहेत. आणि आपल्या या विरार ईस्टला हा माझा 4था वर्ष चालू आहे. आणि आपण 3 प्रकारच्या मूर्त्या लोकांना देतो बनवून. पीओपी, लगदामध्ये इको फ्रेंडली आणि शॅडोमध्ये. कागदाच्या लगद्याचा गणपती आहे, कच्चो गणपती आहे. आता हे का तसंच ते सुबक तयार अगदी करतले मस्त. तो कागदान केलेलं वाटतं काय, आम्ही आतमध्ये तुमका दाखवतो. कागदातो पण गणपती त्यांनी कलर वगैरे करून मस्त ठेवलाय मी. आणि यांना उचलायचा पण एवढा जड नसतो, असतो जड. मला बघायचं होतं जड असतो. मातीपेक्षा कमी. हा, मातीपेक्षा कमी. म्हणजे माती शाडूचा गणपती जास्त आहे. 2 माणसं लागतील यांना. शेवटी तो कागद भिजवलेलाच असता ना. हा, मग मला म्हणायचंय शाडूचा हेवी असतो मातीचा की माती शाडू मातीचं. शाडू मातीचा गणपती जड असतो सगळ्यात आणि हे हलकं. हे बघा, या हरतालिकेच्या मूर्त्या आहेत. या 2 मूर्त्या लागतात आमच्याकडे हरतालिकेला. गावी आम्ही हरतालिकेच्या पूजा केलेली आहे, त्याच्यात तुमका दिसत आहे. हे मूर्ती सुद्धा होय गावतात. तुम्ही जर होय करत असाल तर हे मूर्ती होय ना घेऊ शकतास तुम्ही. त्याच्यानंतर आताच बाळगोपाळ झालो, तो सुद्धा असा होय. हे बघा बाजू. हे बघा, ही स्वामींची पण मूर्ती मला खूप आवडली. तर सर्वच्या कोणती आवडतात ती मला बघूची. ही बघा, मला तिकडे सफेद मस्त पैकी तुकाराम महाराजांची मूर्ती बनवलेली आहे. आणि इथे या शाडूच्या मूर्त्या आहेत. आणि तुम्हाला मला तर सगळ्यात आवडला, पण काय करायचा, कारण गणपती बाप्पांचे गणेश मूर्ती म्हणतात ना, तुला मन मोहित करते. सुबक मूर्ती. आणि तशी म्हणतो ना, जसं आपलं सुबक मोदक तशी ही सुबक मूर्ती. आणि ह्यांचे जे डोळे असतात ना, ते सगळ्यात जास्त कमालीचे मला हे डोळे. म्हणजे ह्यांच्या डोळ्यामध्ये बघितलं ना की आपल्याला असं वाटतं दुसरीकडे कुठेच पाहू नये. तुका माहितीये डोळ्यात बघून काय बोलूचं असता? नाही, सांगा. गणपतीच्या डोळ्यात बघून आपण एक मागणा मागूचा असता, त्याच्या डोळ्यातच बघून मागूचा असता. आणि त्या भेटला की म्हणतात, लहानपणी असं ऐकलेलं आहे की त्याचे डोळे ते आपसूक आपल्या लिम होऊन म्हणतात तुका मिळतला. होय, वाचतो ते बाप्पा. त्याच्यानंतर हे सुबक असे छान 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 फेटेवाले. ह्या वर्षी काही ट्रेन माहिती नाही. आणि ही बघा, ही कागदाच्या लगद्यापासून बनवलेली मूर्ती आहे. वाटतच नाही की किती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे. भरपूर असंख्य मूर्ती. हे बघा, वीणा. आणि असे सगळ्यात जास्त मूर्त्या आम्हाला दिसत आहेत ज्यांनी अशी शॉल घेतलेली आहे. यंदा तेच ट्रेंड असं कपड्याची शॉल, ओढणीच्या कपड्यासारखी शॉल बहुतेक ठिकाणी. असं पण खरंच छान वाटतंय. बघा, लालबागच्या राजाचं प्रतिबिंब पण आहे. बघा, लालबागचे राजे सुद्धा विराजमान झालेले असत. आणि छोटा बालगोपाल वरती. हे आपले विठ्ठलाचा रूप आहे. जेवढं तुम्ही बघाल ना, सगळे रूपा देऊचा प्रयत्न केल्याने ऑर्डर प्रमाणे पण मूर्त्या बनवू शकता. हे तटकरे सर आहेत, यांचा जवळजवळ म्हणतात ना 18 वर्षाचा अनुभव आहे मूर्ती घडवण्याचा. त्यांचा बोलतात ना गावापासूनचा अनुभव आहे. ते इथे आता विरार शहरामध्ये त्यांचा अनुभव काय आहे, पहिल्यांदा ते वेस्टला होते, आता त्यांनी हा कारखाना विरार ईस्टला मनवेलपाड्या तलावाजवळ ओपन केलेला आहे. आणि त्यांचा अनुभव काय आहे, मूर्ती घडवताना मी मूर्तीमध्ये बघतो मेन गोष्ट म्हणजे ह्या जो आपली गणपती घडवण्याची ही मला एक आवड आहे. म्हणजे आवडीनुसार मला हा छंद लागलेला आहे. म्हणून मी पण कधी लहानपणापासूनच होतो. हा, लहानपणापासून मी दुसऱ्यांच्या कारखान्यात जायचो आणि बघायचो की मूर्ती कशी घडवतात. मूर्तीमध्ये आपण देव बघतो, तर एक मनामध्ये माझ्या ते लहानपणापासून होतं. नंतर मग ते जॉबच्या हिशोबाने मग ते जॉब आपलं काय सुटायचे, पण मी ह्या क्षेत्रामध्ये घुसलो. मग ही आवड करता करता मला मी विचार केला की आपण स्वतः पण टाकूया, कारण ही कला आहे, लोकांना
आपल्याकडून पण सेवा गेली पाहिजे आणि ही मूर्ती घडवण्याचे मला एक गणपती रायाने एक हे दिलं आशीर्वाद म्हणून असं समजतो आपण. लोकांचं हे असतात की आम्हाला जेणेकरून मूर्ती सुंदर दिसावी. मग तुमच्याकडे ज्या आयडिया काय आहेत मग आम्ही सांगतो लोकांना की हे कपडे वापरा, ही तुम्हाला असं आहेत आणि आम्ही 2-4 आपण पॅटर्न आम्ही डिस्प्लेसाठी आम्ही करून ठेवतो, ते लोकांना आवडतात. पण एवढाच मला सुरुवात कधी करतास गणपती करायला 2-2.5 महिने आधी चालू करतो आपण कारखाना, कारण लोकांच्या बुकिंग असतात ते पहिला मला आणावं लागतं, नंतर बुकिंगच्या हिशोबाने आपण मूर्ती ह्या ठिकाणी तेव्हापासून उपलब्ध तुमचा करून दिवस रात्र चालू. चालू आता असतो. तुम्ही हा सामान खाईन आणतास. सामान मी आपल्या पेनच्या सुबक मूर्ती आहेत आपल्याकडे. मी मूर्ती 1 फुटापासून ते 5.5-6-7 फुटापर्यंत आपण पुढे मूर्त्या उपलब्ध करतो. आणि एक मूर्ती बनवायला किती वेळ लागतो तरी एक मूर्ती असा मी वेळ सांगू शकत नाही, पण आपण रेडी घेऊन येतो अशा कच्च्या. त्याच्यानंतर मग त्याची जॉईंट असतात, ते हात जॉईंट, सोंड जॉईंट, पाय जॉईंट. ओके, म्हणजे तुम्ही त्या एका मग कच्च्या माणसाचा मूर्ती- जवळजवळ एका मूर्तीला जॉईन करण्यासाठी पूर्ण जॉईन करायला 4-5 दिवसात 5-6 मूर्ती अशा होतात हा. जॉईन करून. नंतर मग त्यांचा कलर आलं, कलर मध्ये खूप चॉईस आहेत, म्हणजे व्हाईट कलर, त्यानंतर बॉडी कलर, त्यांची आखणी, शेडिंग वगैरे, हे असं एका मूर्तीला जवळजवळ 2 दिवस लागतात. आणि असे हे पॅच ना पटापट बनवता बघा, पटकन. म्हणजे पप्पांका मदत पण होता त्याची. बघा लगेच कसे बनवता आणि हे छान सुबक दिसतं तसे मूर्ती लावून. बरं वाटतं तुला हे करायला? तू रोज येते? नाही, कधी कधीच येते. कधी कधी तरी येतं. परीक्षा झाली ना? हो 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 झाली. हो, आता येत. तू सुख करता तू दुःख हरता विश्वविनायक गणराया. खरंच बघा, गणपती बाप्पा आलेत आणि सगळीकडे मन प्रसन्न होणारे, म्हणजे बोलतात ना, आता मला असं झालंय की कधी गणपतीचा पहिला दिवस येतोय आणि मी ते 5 भाज्यांचा नैवेद्य बनवते, गणपती बाप्पाचे मोदक बनवते आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. आणि तुम्हाला यातली कुठली मूर्ती आवडली ना, ती तुम्ही खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि आणि भार्गव पण खुश होते का गणपती बाप्पा वयोचा. भार्गव माहिती माझ्या पप्पाने गणपती आणला. खुश होतो एकदम. हा. पहिल्यावर एक आनंदच वाटतं. तुमचा पण वाटतं की नाही, तोही खाली कमेंट मध्ये सांगा. एवढे सारे गणपती बघून वाटतात जावसा वाटत नाही, पाय बाहेर पडत नाही. पण आता जायचं तर घरी लागतं, कारण गणपती बाप्पांना आपल्याला घरी न्यावं लागतं आणि त्याच्यानंतर त्यांचं पूजन करावं लागतं. चला आता अशा प्रकारे आपण जाऊया बाहेर, पुन्हा भेटू.